हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय न्यू यूट्यूब चॅनल. जगभरात पावसाने धुमाकूळ घातला आहे. घराबाहेर साचलेल्या पाण्यात बोटी करून सोडणे हा लहान मुलांचा आवडता खेळ असतो. चला तर आपण बोट करायला शिकू. आपण एक 20 बाय 29 सेंटीमीटरचा कागद घेतला आहे. हा इथून या टोकापर्यंत समान फोल्ड करून घेऊयात. मागे सुद्धा असेच फोल्ड करायचे आहे. इथून एक छोटीशी घडी पाडायची. ते पण तर मागच्या साईडला पण अशीच घडी पाडायची. त्याच्यावरून ही अशी डबल घडी घ्यायची आहे मोठी. इथून सुद्धा असेच मोठी घडी घ्यायची आहे ह्याच्यावरून. हे इथून फोल्ड करायचे आहे. इथे मधून अशी रेष पडलेली दिसेल. इथून 3 अशा रेषा दिसतील. हे आपण चिटकून घेऊयात ह्या 2 साईड अशा. तर मी हे चिटकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण हा कागद ह्याच्यावरती याप्रमाणे चिटकून घेणार आहोत. अशा प्रकारे ही मी शिडी चिटकून घेतलेली आहे. ही फुलं आपण डेकोरेशनसाठी घेतलेली आहेत, तर आपण ही चिटकून घेऊयात. अशा प्रकारे ही फुलं मी चिटकून घेतलेली आहेत. तर आपण हा वल्ला इथे चिटकून घेणार आहोत. हा वल्ला मी इथे चिटकून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपली ही बोट तयार झालेली आहे. मोठा पाऊस आल्यावर आपण ही बोट पाण्यात सोडल्यावर आपल्याला लहानपणाचे दिवस आठवतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.